आपल्याबरोबर या क्षणाला आहेत प्राध्यापक राम शिंदे, विधान परिषदेचे आमदार आणि अर्थात कर्जत जामखेडमधनं फक्त 1243 मतं त्यांनी खरं तर त्यांचा पराभव झाला. पण इलेक्शन कमिशनच्या आकडेवारीनुसार जर आपण बघितलं तर सगळ्यात जास्त मतं पडून पराभूत झालेले तुम्ही राज्यातले एकमेव उमेदवार आहात. पहिला प्रश्न थेट विचारतो, मनात सहल या गोष्टीची? नक्कीच. एक असं आहे की एवढी थंपिंग मेजॉरिटी महायुतीला मिळालेली आहे, मी राज्यात सर्वाधिक मतं घेऊन पराजित होणारा 4th उमेदवार आहे आणि कमी फरकाने पडलेला 6th उमेदवार आहे आणि दोन्ही याद्यामध्ये एकमेव उमेदवार असलेला राज्यात एकमेव मी क्रमांक 1 उमेदवार आहे. निश्चितपणे एवढ्या बलाढ्य शक्तीचा 6 दशकापेक्षा जास्त अनुभव असलेल्या कुटुंबाचा लढा देत असताना सर्व कार्यकर्ते, संघटन, पदाधिकारी, नेते एवढं अतिशय चांगल्या पद्धतीनं बांधणी करून देखील एवढ्या बलाढ्य शक्तीचा मुकाबला करत असताना अल्पशा मताने पराजय झाल्याच्या नंतरच मोठा धक्का बसलेला आहे. आणि निश्चितच लोकशाही होती का नाही, निवडणूक आयोगाने काम केलं की नाही, प्रशासन आणि पोलिसांनी तिथं नेमकं काय केलं, हे सगळे मनात प्रश्न निर्माण झालेले. मतदानाच्या दिवशी सगळं कुटुंब 10-20 गाड्या घेऊन पोलिंग बूथमध्ये घुसायचे, पोलीस काय करत होते, स्ट्रॉंग रूमला संरक्षण, बारामती ॲग्रोचे कर्मचारी पोलीस ड्रेसमध्ये काय केलं, रात्री कार्यकर्त्यांनी जेव्हा ओळखलं त्यावेळेस त्यांच्यावर पोलीस केस दाखल झाली, फ्रॉड तोतयागिरी केली म्हणून त्यांची ऑर्डर्स नंतर रद्द केली, अशा पद्धतीने अनेक अर्थांनी पैसे वाटताना लोक पकडले, पोलिसांनी केसेस दाखल केल्या, ज्या रेकॉर्डवर आल्या त्या दाखल झाल्या, पण ज्या रेकॉर्डवर आल्या नाही त्या अनेक गावामध्ये पोलिसांनी त्या बारामती ॲग्रो आणि रोहित पवारांच्या माणसांनी पैसे वाटलेले रेकॉर्डवर आलं. म्हणजे अशा अनेक अर्थांनी ही निवडणूक बिहारला आणि पश्चिम बंगालला लाजवेल अशी होती. शेवटच्या क्षणापर्यंत अटीतटीची लढत तुमच्यात आणि रोहित पवारमध्ये सुरू होती. बरं, ज्या ईव्हीएम बद्दल खरं तर आपले विरोधक प्रश्न उपस्थित करत आहेत त्याच ईव्हीएमच्या विषयाला घेऊन रिकाउंटिंगची मागणी तुम्ही केलेली आहे, हा तुम्हाला विरोधाभास वाटत नाही? मला असं वाटतं की निवडणूक आयोग आणि ज्यावेळेस विरोधक प्रश्न उपस्थित करत आहेत की ते सार्वजनिक स्वरूपाचे विषय उपस्थित करत, पण निवडणूक आयोगाकडून सगळ्यांनाच अपेक्षा आहे की निवडणूक ही फ्री अँड फेअरमध्ये झाली पाहिजे. निश्चित स्वरूपामध्ये माझी पहिल्या फेरीपासून जे मागे पुढे होतं आणि मी ज्या पद्धतीनं रिटर्निंग ऑफिसरला मागणी केली की बाबा माझे जी मतदानाची तुम्ही पडताळणी करणं आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी अर्ज दिला, तर माझा अर्ज त्यांनी फेटाळण्याच्या अगोदरच इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरती उमेदवार डिक्लेअर करून टाकला, म्हणजे कुठंतरी प्री माइंड सेट काम प्रशासन करत होतं अशा पद्धतीचं माझं मन तयार झालं. आणि मग त्याच्यामध्ये निवडणूक आयोगाच्या तरतुदीप्रमाणे दाद मागणं हे जिल्हाधिकाऱ्याकडे प्रथम कर्तव्य आहे आणि त्या अनुषंगाने मागणी केलेली आहे. आणि म्हणून असं काही विरोधाभास म्हणजे सत्ताधारी पक्ष म्हणून आपण मागणीच करायची नाही आणि अन्याय झाला तरी सहन करायचा असं काही हा सब्जेक्ट नाही आहे. पण आता विरोधक ज्या पद्धतीने म्हणता येते की आता त्यांचा विरोधी पक्ष होईल एवढं सुद्धा मँडेट त्यांना कोणत्याही एका पक्षाला मिळालं नाही आणि त्याच्यामुळं आता मीडियामध्ये सार्वजनिक चर्चेमध्ये राहण्यासाठी त्यांचा हा केवलवाना प्रयत्न चालू आहे. परंतु वास्तविक पाहता मी जेवढ्या कमी फरकाने निवडणूक ही मध्ये पराजय झाला तर मला जी काही माझं मागणं किंवा माझी अडचण निवडणूक आयोगाकडे तरतूद केल्याप्रमाणे जिल्हाधिकाऱ्याकडे मागणी केली त्या नियमात बसून मी मागणी केली. आता बघू काय होतंय, ते निवडणूक आयोग आता आदेश पारित करेल त्या संदर्भात. महायुतीचा धर्म घटक पक्षातल्या प्रत्येक नेत्याने पाळणं कर्मप्राप्त होतं, किती गरजेचं आहे. पण या सगळ्याच्यात कराडमधला जो एक व्हिडिओ समोर आला अजितदादांचा आणि रोहित पवारांच्या मधोमध झालेला संवाद, यावरनं अजितदादांनी महायुतीचा धर्म पाळला नाही का? मी हे तर व्हिडिओ येण्याच्या अगोदरच पक्षाला आणि नेतृत्वाला जिथे सांगायचं होतं महायुतीचा धर्म पाळण्याच्या संदर्भामध्ये माझ्याकडे कसूर केला जातो आहे आणि हे ही बाब मी निदर्शनास आणून दिली. ती मला वाटतं 25 तारखेला सार्वजनिक स्वरूपामध्ये आपण सगळ्यांनी बघितली, त्याच्यावर देखील मी भाष्य केलं. परंतु रोहित पवार हे एवढ्या मोठ्या मोठ्या गप्पा मारतात 1.5 लाखाने निवडून येणार असं सांगायचे, मी फक्त उभा राहिलो म्हणजे लीड किती, या माणसाला 1000-1200 सुद्धा लीड मिळू शकले नाही. आणि ते काय सांगतात आदरणीय शरद, शेवटी त्यांचा अंतर्गत घरातला प्रश्न आहे. आदरणीय शरद पवार साहेबांचा विचार आणि वारसासाठी मी लढतोय, झगडतोय. ते आज 8 दिवस झाले सार्वजनिक ठिकाणी अजितदादा म्हणले अरे माझ्या पाया पड, आणि ते पाया पडले आणि त्यांनी सांगितलं मी जर आलो असतो तर तुला पाळलं असतं. म्हणजे याचा अर्थ त्यांची कौटुंबिक
करार झाला की मी तुला मदत करायची, तू मला मदत करायची. पण आज तागायत या क्षणापर्यंत पवारसाहेब, आदरणीय शरद पवारसाहेबांचं दर्शन घेतलेला आणि भेटलेला रोहित पवारांचा फोटो नाही, हा काय विचार आणि वारसा चालवणार आहे? त्याच्यामुळे तोच शेवटी त्यांचा अंतर्गत विषय आहे. परंतु हे अशा पद्धतीनं माझ्यासारख्या एका छोट्या शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्म घेतलेल्या व्यक्तीच्या विरोधात एवढ्या मोठ्या प्रमाणात षडयंत्र रचणं आणि तेही नेत्यांनी, महायुतीतल्या घटक पक्षांनी, हे त्यांना शोभलेलं नाही, हे कोणालाही रुचलेलं नाही. परंतु वेळ येईल, दुरुस्त येईल, नियत आणि नीती कोणाला मान्य करत आहे, नक्की या संदर्भामध्ये जे व्हायचं ते भविष्यात होईलच. प्राध्यापक राम शिंदे याचं चोख उत्तर देतील. हो, त्याला काय, शेवटी लढवू आहे. मी एवढ्याचा इथपर्यंत आलो आहे. मी कठोर कोणाला घाबरत नाही आणि लढण्यासाठी माझ्या सामान्य कार्यकर्त्याला बरोबर घेऊन मी माझी विचारधारा, माझं लक्ष भेदण्यासाठी मी सदैव तत्पर असतो आणि लढतो. थोड्याहून पराभव आहे, पण कुकडीच्या पाण्याचा तुमच्या मतदारसंघाचा प्रश्न जो आहे त्या विषयाला घेऊन तुमचा मतदार असं म्हणतो किंवा लोक असं म्हणतात की राम शिंदे असलं की कुकडीच्या पाण्याचे चार आवर्तनं मिळतात. पण आता तुम्ही विधान परिषदेवरती आहात, आमदार काम करतील की नाही माहीत नाही, त्यांच्या कालावधीत दोनच आवर्तनं मिळाली, पण तुम्ही सतत या गोष्टीचा पाठपुरावा करणार आहात का? मला असं वाटतं की मी जसं म्हणलो मी अतिशय कमी फरकाने पडलेलो आहे आणि तसाही मी विधान परिषदेवर आमदार आहे, माझं सरकार आहे, त्याच्यामुळे मी मनात ठेवणारा, खुनसी प्रवृत्तीने वागणारा, आक्कस धरणारा, कुणाला तुझं तू माझं मी, हा माझ्या गटाचा त्याच्या गटाचा, ह्या पक्षाचा त्या पक्षाचा कधी मानलेला नाही. आणि त्याच्यामुळं 1,26,433 मतदान मला पडलेलं आहे. त्याच्यामुळं माझं उत्तरदायित्व हे राहणारच आहे की माझ्या मतदारसंघातल्या जनतेला सरकारच्या माध्यमातून ज्या ज्या सुविधा असेल, पाण्याचा प्रश्न असेल की रस्त्याचा प्रश्न असेल, ते देणं माझं कर्तव्य आणि ते मी करीत राहणार आहे. शेवटी सार्वजनिक आणि राजकीय जीवनामध्ये आपण जनतेच्या प्रति आपले काम करणं हेच त्याचं उत्तर आहे आणि ते करत राहणार. बरं, म्हणजे जी चर्चा विरोधी पक्षाकडनं निर्माण केली जाते की आता तुम्ही निवडून नाही आला तर तुम्ही मतदारांना वाऱ्यावरही सोडू शकता. रोहित पवारांच्या काळात 19 ते 22 काळात कुकडीचं पाणी आलं नाही, परंतु मी 22 विधान परिषदेचा आमदार झाल्याच्या नंतर 2 वर्षाच्या काळात भरपूर पाणी आलं. या वर्षी तर सिन्हा धरणामध्ये 1.5 TMC पाणी, 65% पाणी कुकडीच्या माध्यमातून भरलं, त्याचं आवर्तन सोडलं, सगळ्या जगाला माहिती. तुम्ही आमदार झाल्यावर पाणी येत आणि ते आमदार नसताना दोन आवर्तन. असं आहे की रोहित पवार हे पुणे जिल्ह्यातले आहेत, ते पुणे जिल्ह्यातल्या लोकांना नाराज करू इच्छित नाहीये आणि त्याचं प्रेम पुण्यावरती आहे. निवडून कर्ज जामखेडमध्ये येत आहेत असं हे पुतळा मावशीचं काय प्रेम आहे आणि त्याच्यामुळं शेवटी लोकांना कळलं होतं, थोडक्यात वाचले, त्याच्यामुळं ते पुण्यावरचं प्रेम अबाधित ठेवून आमच्या लोकांना सहकार्य करायचा प्रयत्न करता. परंतु मी नगरचाच आहे, कर्जत जामखेडचाच आहे, मूळ रहिवासी आहे, तिथला भूमिपुत्र आहे. माझ्या लोकांसाठी मी सदैव प्रयत्नशील राहणार, झगडत राहणार, झुळून देणार, संघर्ष करणार, पण लोकांना सुविधा उपलब्ध करून देणार. आता राहिला प्रश्न, सत्तेची समीकरणं जुळवली जात आहेत राम शिंदेची. तसं बघायला गेलं तर मंत्रिमंडळातला अनुभवी आणि त्यातल्या त्यात तरुण चेहरा म्हणून देखील तुमच्याकडे बघता येऊ शकतं. भले तुमचा पराभूत झालेला असला, पण तुम्हाला मिळालेला लीड, एकूण तुम्हाला मिळालेली मतं, त्याचा आकडा लक्षात घेता आणि एक धनगर चेहरा, याबद्दल श्रेष्ठी विचार करणार का? मला असं वाटतं की त्या संदर्भात मी या क्षणाला काही बोलणं योग्य होणार नाही, उचितही होणार नाही. सरकार आता लवकरच आमचे पक्षाचे निरीक्षक येतील, आमचे नेता निवडीचा कार्यक्रम होईल, त्यामुळे मी काय आहे आणि कसं आहे ते मला वाटतं वेळोवेळी सिद्ध झालेले, या संदर्भामध्ये पक्ष आणि नेतृत्वच अधिकच सांगू शकतील, त्यामुळे मी बोलणं योग्य होणार नाही. पण तुम्ही इच्छुक आहात मंत्रिपदासाठी? शेवटी कोणालाही अपेक्षा असतेच. शेवटी जो आमदार होतो, जो सदस्य होतो, त्याला मंत्री व्हावं असं वाटतंच. त्याच्यामुळे मी एकदा मंत्री झालेलो आहे, त्यामुळे आता पक्षाच्या नेतृत्वाच्या नजरेत जर मी त्या कामाच असेल की मी ते काम करू शकत असेल किंवा ह्याला न्याय देण्याची आवश्यकता असेल तर निश्चित स्वरूपात देतील आणि ते मी प्रूव्ह करून दाखवेल स्वतःला. देवेंद्र फडणवीसांना या सगळ्या गोष्टीची कल्पना आहे? या सगळ्या गोष्टीची आदरणीय नेतेच आहेत ते, देवेंद्रजी फडणवीस, त्यांना या गोष्टीची सगळी कल्पना आहे आणि त्या संदर्भात तो योग्य तो निर्णय घेतील. तुमचा पराभव अर्थात त्यांनाही बोचणारा होताच 100%. पण या सगळ्या याच्यामधनं जे अजितदादा वागले ते तुम्ही हायकमांडपर्यंत पोहोचवले? अगोदरच पोहोचवलं, हे सार्वजनिक नंतर झालं. होय, काय दखल घेतली त्यांनी, काय तुम्हाला त्याबद्दल उत्तर? मला असं वाटतं की काय दखल घेतली आणि नाही दखल घेतली हे भविष्यातच कळेल. आता ह्या ही वेळ सांगण्याची आणि करण्याची नाही आहे. त्याच्यामुळं महायुतीच्या गठबंधनामध्ये युती धर्म कसा कुणी पाळला आणि का नाही पाळला, त्यामुळं महायुतीत राहायचं आणि विरोधकाला मदत करायची ही योग्य माझ्याबाबत झालेलं नाही, एवढंच मला या ठिकाणी सांगता येईल.
दुसऱ्या दिवशी तुम्ही कामाला लागलेला आहात, आवाज बुलंद असणार आहे, हो 100% सभागृहात प्रश्न सगळे उपस्थित करणार आहात, सभागृहात सरकार आहे, सरकारच्या माध्यमातून प्रश्न सोडू, जे प्रश्न सुटणार नाही ते प्रश्न देखील सभागृहात मांडून सोडून घेऊ आणि मतदारसंघाला न्याय देऊ. कोणते महत्वाचे मुद्दे अजेंड्यावर ठेवताय? मला वाटतं की हे बघा, एवढा गाजलेला प्रश्न होता MIDC चा, भूमिपुत्र असल्यामुळे मी मंजूर करून आणली MIDC मंजूर करून आली. आता त्याच्यात उद्योग आले पाहिजे, युवकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, पाण्याची आवर्तन नीट झाली पाहिजे, जिथे जिथे कुठे आवश्यक असेल रस्त्याची कामं असतील, त्याचबरोबर आपल्या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. कर्ज जामखेड तालुक्याला कुकडीचं पाणी मिळण्याच्या संदर्भामध्ये प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. मराठवाड्याला ज्यावेळेस पाणी अनुशेष चालला आहे, त्यांचा अनुशेष पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनात 1400 कोटी रुपयाची पाईपलाईन चालली आहे, त्याच्यातून देखील आपल्याला इकडे पाणी मिळालं पाहिजे. कारण अलीकडची बाजू पश्चिम महाराष्ट्राची तर पलीकडे मराठवाड्याची, त्यामुळं सिन्हा धरणाचंच बॉर्डर आहे, त्यामुळे ते देखील पाणी मिळालं पाहिजे. असे अनेक मुद्दे सांगता येतील की त्या माध्यमातून आणखी आमच्या मतदारसंघाला, मीच पहिल्यांदा कॅबिनेट मंत्री झालो, 65 वर्षात कर्ज जामखेडचा मंत्री महाराष्ट्र राज्याच्या इतिहासामध्ये नव्हता, त्यामुळे मंत्री झाल्याच्या नंतर जो काही आमूलाग्र बदल झाला आहे, कर्जतसारख्या शहराला पाणी पुरवठा होत नव्हता, जामखेडसारख्या शहराला पाणी पुरवठा होत नव्हता, कर्जतमध्ये पाणी पुरवठा चालू केला, जामखेडमध्ये 250 कोटीची पाईपलाईनची कामं चालू येतात, त्याच्यामुळे असे मोठ्या प्रमाणात मोठे मोठे प्रोजेक्ट आणले. 365 कोटी रुपयाचं मी 400 KV चा प्रोजेक्ट पूर्णत्वाकडे देऊळवाडीला घेऊन गेलो, 65 कोटी रुपये खर्च करून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय कृषी महाविद्यालयाची निर्मिती केली, आता त्याची तिसरी चौथी बॅच निघते हळगावला, त्याच्यामुळं CRPF आणलं, अशा अनेक योजना आपल्या माध्यमातून, सगळ्या तीर्थस्थळाचा देखील मोठा कोट्यवधी रुपये देऊन आपण विकास केला, हायवे 2000 कोटी नगर ते करमाळा, त्याचबरोबर नावरा फाटा ते जामखेड, सिद्धटेक ते करमाळा, त्याचबरोबर अजून आपल्याला हायब्रिड R&Dच्या माध्यमातून करमाळा ते जामखेड साकद मार्गे पाठोद्याला न्यायचा आहे रस्ता, आणखी 2 रस्ते स्टेट हायवे ते हायब्रिड R&Dच्या माध्यमातून आपल्याला पूर्ण करावायचे. शेवटी सुलभतेने लोकांचा प्रवास झाला पाहिजे, तिकडे सुद्धा आपल्याला लक्ष देण्याची आवश्यकता आहे. हायब्रिड R&Dच्या माध्यमातून मी मंत्री असताना अमरापूर ते बिगवन रस्ता 200 कोटी रुपयाचा नेला, कोंबळी ते कर्जत रस्ता 61 कोटी रुपयाचा आणला, सगळे रस्ते सगळे इन्फ्रास्ट्रक्चर पूर्णत्वाकडे घेऊन जात असताना सुद्धा मला अपयश आलं याची माझ्या मनामध्ये खंत आहे, आणि तेही स्थानिक कोणी माझ्या विरोधात उभा राहायला शिल्लक राहिला नाही, म्हणून बाहेरचा उमेदवार आणून माझा पराजय करण्याचा प्रयत्न ज्या कोणी राजकीय प्रस्थापित मंडळींनी केला त्याला नक्की भविष्य काळामध्ये चांगल्या पद्धतीने उत्तर देण्याची योजना माझ्या मनामध्ये आहे. एवढी मोठी लिस्ट आहे, श्वास न घेता तुम्ही सगळी सांगितलीत, पण मतदार फार प्रेमाने तुमच्याबद्दल असं बोलतात की रामशिद्धे भाऊंनी काम केलं, पण मॅन टू मॅन कनेक्ट जो आहे तो कमी पडला, पण यंदा तो यापुढे सातत्याने राहणार आहे का? 100% मी पदयात्रा काढली, सगळ्या गावात गेलो, वाडीवर गेलो, वस्तीवर गेलो, त्याच्यामुळे सगळ्या लोकांना आपला माणूस आहे, अतिशय मनापासून भेटतात, बोलतात, चर्चा करतात, त्यांच्याशी समरस झालो. गेली 3 महिने हे मी कॅम्पेन चालवलं आणि लोकांचं भरभरून प्रेम मिळालं, 1243 कमी पडलं, ते आता पुढच्या 5 वर्षात नक्की मी भरून काढेल. चला, शुभेच्छा व्यक्त करतो तुम्हाला, आणि आपण असं म्हणूयात की यानंतर जी भेट कदाचित शपथ ग्रहणानंतरची आपली असेल त्याबद्दल तुम्हाला खूप शुभेच्छा. धन्यवाद आमच्याशी बोलण्याबद्दल. थँक्यू.